हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्मार्ट रेसिपी मराठीमध्ये मनापासून स्वागत करते। आज आपण बघणार आहे चायनीज स्पेशल रेसिपी। आजची जी रेसिपी ना आपली ती आहे म्हणजे हाका नूडल्स। हाका नूडल्स आज आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल बनवायचे। चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया। अशाच स्वादिष्ट आणि सोप्या रेसिपीसाठी स्मार्ट रेसिपीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। हक्का नूडल्ससाठी लागेल आपल्याला 1 टेबलस्पून लसूण। हा लसूण मी बारीक करून घेतलेला आहे। तर हे बघू शकतात, असं हे जे ब्लेंडर येतं हँड ब्लेंडर, यामध्ये कोणतीही वस्तू पटकन बारीक होते। कारण की चायनीजला सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे चॉपिंग जर आपली व्यवस्थित झाली की चायनीज आपलं हे परफेक्टच बनणार। 1/2 टेबलस्पून आल्याचे पीसेस बारीक करून घेतलेले आलं। कांदा घेतला आहे हुबा कट करून, एक कांदा घेतला होता। 1/4 कप आपल्याला कांदा लागेल। लाल मिरच्या लागतील आपल्याला 3 ते 4। शक्यतो घेताना बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची घ्या, पण माझ्याजवळ ती आता अवेलेबल नाही म्हणून मी रेग्युलरच मिरची घेतलेली आहे। तिच्याने असा थोडा तेलाला आहे ना रेड कलर येतो आणि नूडल्स हे खूप छान दिसतात कलर वाईज। गाजर घेतले आपण अर्धा कप। हे गाजर मी एक किसणीवर असं स्लाइस करून घेतलेले आहे, म्हणून हे आपल्याला असे याचे हे पीसेस भेटलेले आहे। शिमला मिरची लागेल आपल्याला अर्धा कप आणि कांद्याची पात घेतली आपण बारीक कापून। कोबी 1/4 कप, सोया सॉस 2 tbsp म्हणजे 2 छोटे चम्मच, ब्लॅक पेपर पावडर काळी मिरी पावडर लागेल आपल्याला 1/2 tbsp अर्धा छोटा चमचा। मॅगी क्यूब्स टाकूया आपण 1 पॅकेट। मॅगी क्यूब्समध्ये सुद्धा मीठ असतं आणि सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे आपण प्रत्येक डिशमध्ये टेस्ट करून बघणार आहे। आपल्याला मिठाची जर गरज पडली तर आपण वरतून मीठ ॲड करूया, नाही तर गरज पडत नाही। ग्रीन चिली 2 ते 3। ग्रीन चिली ही आपण अशी कट करून टाकायची, हिचा फ्लेवर खूप छान येतो। आता नूडल्स कसे बॉईल करायचे आपण पहिले ते बघूया। आपल्याला करायचे हक्का नूडल्स, यासाठी मी चिंग्सचे नूडल्स घेतले। हे नूडल्स का घेतले, हे नूडल्स आहे ना बॉईल झाल्यानंतर तुटत नाही, यासाठी आपण चिंग्सचे घेतलेले। मी काही चिंग्सची ब्रँडिंग नाही करत आहे, पण जी गोष्ट चांगली ती चांगलीच सांगेल। नूडल्स शिजवण्यासाठी जवळपास 3 ते 4 तांबे पाणी टाकून द्यायचं। जेवढं पाणी मोकळं असेल तेवढे नूडल्स हे छान शिजले जातात। तर पाणी हे गरम झालेलं आहे, याला उकळी पण आलेली आहे। आता यामध्ये मी 1 पॅकेट हे नूडल्सचं टाकून देते। आपल्याला नूडल्स हे जास्त शिजवायचे नाही आहे, 70 ते 80% आपल्याला नूडल्स हे शिजवून घ्यायचे, म्हणजे हे शिजल्यानंतर सुद्धा तुटत नाही आणि छान असे मोकळे राहतात। एखादी मिनिटानंतर बघायचे नूडल्स असे मोकळे होतात का। हलक्या हाताने असे मोकळे करून घ्यायचे नूडल्स। हे नूडल्स शिजायला जवळपास 4 ते 5 मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही याला। फुल गॅसवरच आपल्याला शिजवून घ्यायचे। नूडल्स हे व्यवस्थित शिजलेले आहे, आपल्याला काही जास्त शिजवायचे नाही आहे। 70 ते 80% आपल्याला नूडल्स शिजवायचे। आता आपण हे पटापट काढून घेऊया। हे पाणी गाळल्यानंतर यामध्ये आपल्याला गार पाणी टाकायचं। ही प्रोसेस तुम्ही बेसिंगमध्ये करा, पण आता मला दाखवायचं आहे तुम्हाला, यासाठी मी इथे करून दाखवते। गार पाणी टाकल्याने काय होतं, याची कुकिंग प्रोसेस थांबून जाते, नूडल्स हे जास्त शिजले जात नाही। हे पहा व्यवस्थित असे मस्त गार होऊन गेलेले हे। आता हे एकमेकांना चिटकू नये यासाठी आपल्याला यावर तेल टाकायचं आहे। यावर आपल्याला तेल टाकायचं, 1 ते 1.5 टेबलस्पून आपण तेल टाकूया आणि हाताच्या मदतीने हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे हे नूडल्स आपले चिटकणार नाही, असेच मोकळे राहतील। नूडल्स हे व्यवस्थित बॉईल झाले, हे बघा तुम्ही किती असे मोकळे छान झालेले आहे। आता आपण पटकन असे हक्का नूडल्स बनवून घेऊया। चायनीज करताना आपल्याला चायनीज ही फुल फ्लेमवर करावं लागते, म्हणजे जेवढी आपली गॅसची फ्लेम ही फुल राहणार तेवढी चायनीजला ही टेस्ट अगदी मस्त येणार। कारण की जेव्हा ह्या भाज्या बर्न होतात त्यावेळेस त्याला अगदी वेगळा फ्लेवर येतो। आणि चायनीज करताना नेहमी ना लोखंडाची कढई वापरायची, लोखंडाच्या कढईमुळे ती पटकन तापते आणि त्यामध्ये हे फ्लेवर खूप छान उतरतात। तर माझ्याजवळ आहे लोखंडाची कढई, असेल तर नक्कीच यूज करा। आज आपण लोखंडी कढईमध्येच नूडल्स बनवणार आहे। तर यामध्ये मी टाकते तेल। चायनीजला खूप तेल नाही लागत, फक्त त्याचं असं असतं की ते आपल्याला हाय फ्लेमवर करावं लागतं। मी 1 ते 1.5 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे। यामध्ये टाकायचं आपल्याला
लसूण, आलं, मिरची, हिरवी मिरची आणि कांदा. यामध्ये टाकायचे आता आपल्याला कोबी, गाजर आणि शिमला मिरची. आपल्याला या भाज्या फक्त 1 का 2 मिनटं व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहे. आपल्याला या भाज्यांचा असा क्रंचीनेसपणा पाहिजे. कांदा पण आपण एखादी मिनिटच परतवला होता. गॅसची फ्लेम ही आपण फुल ठेवलेली आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला हे. यामध्ये टाकायचे आपल्याला आता हे नूडल्स. मिक्स करायचं. आता यामध्ये टाकूया आपण काळी मिरी पावडर, सोया सॉस, मॅगी क्यूब्स. आपल्याला एका चमच्याच्या मदतीने हे व्यवस्थित मिक्स करायला जमत नसेल तर आणखी एक सपोर्टला एक दुसरा चमचा घ्यायचा आणि दोघांच्या मदतीने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. झाले आपले हक्का नूडल्स रेडी. गॅस बंद करते. यावर टाकते थोडीशी कांद्याची पात. आता मी ही काढून घेते डिशमध्ये. झाले की नाही आपले गरमागरम रेस्टॉरंट स्टाईल अशा हक्का नूडल्स रेडी. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर स्मार्ट रेसिपीला सबस्क्राईब करा. आजचं जे मेजरमेंट होतं ना आपलं रेसिपीचं अगदी परफेक्ट होतं. मी हे खास तुमच्यासाठी सर्व मॅनेज केलेलं होतं. ह्याच पद्धतीने तुम्ही पूर्ण मेजरमेंटने रेसिपी बनवा. तुम्हाला काहीच एक्स्ट्रा टाकायची गरज पडणार नाही. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.